आली अप्सरा, आली आली आली. मॅडम आती काय खंडाला? काय आहे ना मित्रा, इलय असते पण सध्या माका खंडाळ्यात काय वडाळ्यात जाऊचो पण टाइम नाही. कसा 2 महिन्यांपूर्वीच या शहरात इले. सुरुवातीचे काही दिवस चुलत्यान ठेवल्यान पण तिसऱ्याच दिवशी मैत्रिणी वांगडा हे डोंगरात येऊचा लागला. आता सकाळी 5 वाजता उठते, स्वतःचा डबो स्वतःच बनवते, मगे गर्दीत जीव सांभाळत 7:05ची फास्ट लोकल पकडते. मी 1.5 तासांचा प्रवास करून कामाक पोचते. सध्या नवीन असय म्हणून मन लावून काम शिकतय. सकाळी केलेलो डब्बो दुपारी खाऊक विसरतय. मगे परत संध्याकाळी घरी जाताना 7:05ची फास्ट लोकल, तोच डबोनी तीच गर्दी. मगे घरी येते, स्वतःचं जेवण स्वतः बनवते. काल डाळ नव्हती ना म्हणून भातात मीठ आणि मसाला टाकूनच खाऊचा लागला. मैत्रिणीक पण काय सांग, तिची पण तीच अवस्था. मगे आमका रात्री 10 वाजता कधी झोप लागता कळनाच नाही, कारण सकाळी 5 वाजता उठूचा असता ना. आता तू म्हणतस फिराक जाऊचा, पण त्याच्यासाठी पैसे लागताले ना. आता तुका पैशांचा हिशोब पण देतोय. सध्या कामात शिकाऊ असे म्हणून 10,000च गावतो. त्यातले अर्धे पैसे घर भाड्यात आणि खाण्यापिण्याकच जाते. 4,000 म्हातारीक पाठवते. काय हातीची परिस्थिती नाही ना तेवढी. राहुले 1,000, ते पण शिक्षणाक वापरते. आता आपण फिराक गेलो आणि थंय पैसे खर्च केले तर माझ्या शिक्षणाचं काय? आणि शिक्षण महत्वाचं असतं. बाई घ्या, आपण या एरियाचा भाई. आजपासून तूच माझी ताई. हा.